खुन्नस खुन्नस या सदरामध्ये आता जी खुन्नस आपण पाहणार आहोत ती काहीशी वेगळीच आहे। हा सामना होता 2003 वर्ल्ड कप मधील भारत विरुद्ध पाकिस्तान। या वर्ल्ड कप मध्ये मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची बॅट चांगलीच तळपली। पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यातही सचिन तुफान फॉर्मात होता। त्यानं पाकिस्तानचे अनुभवी आणि आक्रमक बॉलर वकार युनुस आणि वसीम अक्रमच्या बॉलिंगची पिसं काढली। त्यानंतर पाकिस्ताननं वेगवान गोलंदाज शोएब अख्तरला बॉलिंगसाठी आणलं। शोएबनं सचिनचा साथीदार सेहवागला बाउन्सरवर बाउन्सर मारत रोखून धरलं। मात्र सेहवागनं कसाबसा एक धाव काढत सचिनला स्ट्राईक दिली। त्यावेळी शोएबनं सचिनलाही बाउन्सर टाकला। मात्र हा क्रिकेटचा देव होता। त्यानं शोएबच्या बाउन्सरला अपरकट मारत थर्डमॅनच्या दिशेनं उत्तुंग सिक्सर ठोकला। त्यावेळी नॉन स्ट्रायकरवर असलेल्या सेहवागनं शोएबच्या कानात हळूच म्हटलं, बेटा बेटा होता है और बाप बाप होता है।